या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। शिंदे फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार लांबणीवर जातोय। या संदर्भात बोलताना राष्ट्रवादीचे नेते तथा आमदार एकनाथ खडसे यांनी शिंदे फडणवीस सरकारला लक्ष्य केलंय। सरकार स्थापन होऊन 7 महिने उलटले, मात्र अद्याप मंत्रिमंडळ विस्तार झाला नाही। या कालावधीनंतर देखील 18 मंत्री या राज्याचा कारभार पाहतायत, त्यामुळे योग्य ते निर्णय होऊ शकत नाही। जनसंपर्क कमी पडतोय। भाजपमधले अनेक आमदार तर शिंदे गटातले सर्व आमदार मंत्रिमंडळात यायला इच्छुक आहेत, त्यामुळे कुणाला मंत्रिमंडळात घ्यावं हा पेच असल्यानं मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाहीये। एकदा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला की आपोआप त्यांच्यात असंतोष उफाळून येईल। त्या असंतोषाला तोंड देणं कठीण जाईल, म्हणून मंत्रिमंडळ विस्तार लांबतोय असा गौप्यस्फोट करून एकनाथ खडसेंनी खळबळ उडवून दिली आहे। ओडिशाचे आरोग्य मंत्री नबा दास यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय। झारसुगुडा जिल्ह्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकानं त्यांच्यावर गोळीबार केला। या दरम्यान त्यांच्या छातीत गोळी लागली होती। अपोलो रुग्णालयाच्या अधिकाऱ्यानं सांगितलंय की गोळी लागून जखमी झालेले ओडिशाचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री नबा किशोर दास यांची प्राणज्योत मालवली आहे। या घटनेनंतर देशात खळबळ उडाली असून राज्यानं मोठा नेता गमावल्याचं बोललं जात आहे। आंगणेवाडी यात्रोत्सवाच्या निमित्तानं आंगणेवाडी इथं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह राज्यातील भाजपच्या दिग्गज नेत्यांची उपस्थिती यात्रोत्सवाला लाभणार असून आंगणेवाडी भोगलेवाडी येथील माळरानावर भाजपचा आनंद मेळावा होणार आहे। त्या आनंद मेळाव्याला ही मंडळी संबोधित करणार आहेत। या मेळाव्याच्या निमित्तानं 180 फूट लांब आणि 80 फूट रुंदीचं स्टेज उभारण्यात येत असून जिल्हाभरातील 300 पेक्षा जास्त ग्रामपंचायतींमध्ये भाजपचे सरपंच निवडून आल्यानं या निवडून आलेल्या सरपंचांचा तसेच इतर लोकप्रतिनिधींचा सत्कार केला जाणार आहे, अशी माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राजन तेली यांनी दिली। या पत्रकार परिषदेत तेली यांनी येत्या 2 वर्षात रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात यासाठी जिल्ह्यात भरीव काम करणार आणि त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करणार येणार असल्याची माहितीही दिली। धामापूर नळपाणी योजनेत झालेल्या अपहाराचा येत्या 10 दिवसात पुराव्यानिशी पर्दाफाश करण्यात येणार आहे, असा इशारा भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी दिलाय। दरम्यान या अपहारामध्ये शिवसेनेच्या नेत्यांचा हात आहे असा आरोप करीत आमच्या पक्षाचा कोणी असला तरी त्याला सोडणार नाही असंही त्यांनी सांगितलंय। मालवणातील पत्रकार परिषदेत ते बोलत होते। सावंतवाडी येथील बाहेरचा वाडा परिसरात 8 ते 10 गव्यांच्या कळपानं वाहनधारकांना दर्शन देत जुना मुंबई गोवा महामार्ग पार केलाय। दरम्यान हा प्रकार येथील युवक ईशान बुरान यानं आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय। दरम्यान त्या ठिकाणी भर वस्तीत तसेच मुख्य रस्त्यावर येणाऱ्या गव्यांपासून धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे या गव्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।